कधी विचार केला आहे का बौद्ध विवाहाचा खरा अर्थ काय आहे याचा? तर लग्नात अगोदर पांढरी कपडे आणि नंतर रंगीत कपडे का परिधान करतात? तर लक्ष देऊन ऐका. पांढरा हा फक्त एक रंग नाही, तर तो शांतीचं प्रतीक आहे, जी मनातून येते. जेव्हा दोन माणसं आपला अहंकार आणि जुने कर्म मागे सोडून देतात आणि मग येतात रंगीत कपडे, जे जीवनात नवीन ऊर्जा भरतात. पूर्वी दोघेही विरुद्ध दिशेत होते, पण आता बुद्ध, धम्म आणि संघाच्या सावलीत ते एकाच मार्गावर चालू लागतात. हेच तर जीवनाचं सार आहे. पांढरा शिकवतो त्याग आणि शांती, आणि रंग शिकवतात उत्सव, आनंद आणि एकता. त्यामुळे लक्षात असू द्या, लग्नात आपण फक्त पांढरे कपडे घालत नसून धम्माची पवित्रता आणि जीवनाची सुंदरता दोन्ही जगत आहोत. उपदेश विधिना जितवा